सर्व नागरिक उपस्थित झाले। तर संपत दादा मित्रमंडळाच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो। आणि आज ही जी आहे ही जवळपास 26 लाखाच्या ड्रेनेज लाईनचं उद्घाटन आज इथे ठेवलेलं आहे। तर ह्या परिसरामध्ये ड्रेनेज लाईनचं आउटलेट पुढंच नव्हतं, तर त्याच्यामुळे ठिकठिकाणी काय सांडपाणी तसंच सोडून दिलं जात होतं, त्याच्यामुळे जनतेच्या आरोग्याचा प्रश्नही निर्माण झाला होता। तर श्रीकृष्णनगरमधील नागरिकांनी ज्यावेळेस संपतदादा असतील, मीनाताई, दीपालीताई आमच्या सर्वांसमोर ही व्यथा मांडली, परंतु आम्ही इथे आजूबाजूला बरेचसे प्रयत्न केले, परंतु आउटलेट मिळत नव्हतं। तर आम्ही त्याचं इंजिनियरला घेऊन आउटलेटचा शोध घेत गेलो, तर त्याचं आउटलेट नाना चौकापर्यंत निघालं। आणि ह्या ड्रेनेज लाईनच्या साठी निधी भरपूर आवश्यकता होती। जवळपास 30 लाखाचं हे ड्रेनेज लाईनचं काम आहे, परंतु याच्यामुळे या परिसरातील ड्रेनेजचा प्रश्न कायमस्वरूपी संपणार होता। आणि ह्या निधीच्या आता श्रीकृष्णनगरमधील बरेचसे आपले नागरिक उपस्थित येतात, साहेब आहेत, तर त्यांनाही याची कल्पना आहे की ह्या करोनाच्या कालावधीमध्ये निधी मिळणं 1 रुपयाचाही अत्यंत अवघड आणि अशक्य गोष्ट आहे। तरी संपतदादा असेल, मीनाताई असेल, दीपालीताई, आम्ही सर्वांनी याचा वारंवार पाठपुरावा करून हा निधी मंजूर केला। आणि हा जो जनतेचा आरोग्याचा असेल किंवा दैनंदिन प्रश्न याच्याद्वारे सुटत आहे। आणि एक सांगण्याची गोष्ट आहे की आम्ही ज्यावेळेस हा निधी खतवण्यासाठी पालिकेत बसलो होतो, तर जगतापांना ते ज्यावेळेस तिथे शेजारच्या वार्डातील नगरसेवक आले आणि ते म्हणले की दादा, हे एका कॉलनीसाठी तुम्ही 30 लाखांचं काम खतवताय, तर याच्यामध्ये जवळपास म्हणे आम्ही आमच्या वॉर्डामध्ये 4 लाख 5 लाख असे 6 कॉलनीचे कामं केले असते। परंतु तिथे दादा असेल, आम्ही म्हटलं की हे 6 कॉलनीचे करूपर्यंत हे परिसरातील श्रीकृष्णनगरचे नागरिक आमचे जिव्हाळ्याचे, आणि 6 कॉलन्यातून आम्हाला जो पाठिंबा मिळणार आहे तो एका कॉलनीतूनच आम्हाला हे सर्व देणार येतं, तर हे आमचे घरचे नागरिक येतं, असं दादांनी उत्तर दिलं। आणि खरोखरच हे अशक्य काम सर्वांच्या पाठबळामुळे आज पूर्ण होते आणि खूप मोठी समस्या आज सुटत आहे। तर त्याबद्दल महापौर साहेब असेल, तसेच नगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया असेल, यांचंही आम्हाला खूप सहकार्य लाभलं। आज सर्वांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो। आणि परिसरातील नागरिक कोरोनाच्या कठीण काळातही सर्वजण उपस्थित राहिले, सर्वांचे मी पुनश्च मनपूर्वक धन्यवाद देतो। आणि संपतदादांच्या मार्गदर्शनाखाली वॉर्डातील ही जी विकासाची गंगा आहे ही अत्यंत वेगाने चालू आहे। आणि आम्ही 4ही नगरसेवक जसं इलेक्शनमध्ये आम्ही वचन दिलं होतं की विकासासाठी कटिबद्ध आहोत, तर दादांच्या मार्गदर्शनाखाली कॉटेज कॉर्नरपासून माल असेल, त्याच्यानंतर मालापासून तपोवन रस्त्याचं आम्ही परत एकदा त्याचं डांबरीकरण करून घेतलं। तसंच भिस्तबाग चौक ते भिस्तबाग माल असेल, तिथलंही काम जोरदारपणे चालू आहे। तसेच वॉर्डातील इतर कामही लवकरात लवकर चालू होणार आहेत। तर श्रीकृष्णनगरमधील नागरिकांची जशी ड्रेनेज लाईन झाल्यानंतर रस्त्याची इच्छा आहे, तर दादांनी जसं त्यांना आश्वस्त केलं की हा रस्ते बी आम्ही लवकरात लवकर पूर्ण करू। तर परत एकदा मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो आणि जास्त वेळ काही घेत नाही, कारण अंधार झालेला आहे, सर्वांना घरी जायचं आहे, त्याच्यामुळे मी माझे 2 शब्द संपवतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।